कलर कॉम्बिनेशन आणि पीप आणि मेन म्हणजे अरे वा मस्त आहे की इकडे कपडे वगैरे भांडे वगैरे मस्त स्पेस आहे. हो मस्तच की म्हणजे असं फ्रेश वाटतंय. हो भारी लोकेशन पण छान. हो ती वरच्या हाईटला छोट्या गावासाठी मस्त आहे की छान आहे. हॉलला मला वाटतं हॉल अलीकडे घेतलं तर एकदम म्हणजे प्रॉपर प्लॅनिंग करून. हो हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कोल्हापूरमध्ये आम्ही करतोय हाऊस हंटिंग. तर बघूया आज हे कसं वाटतंय. पहिल्यांदा आलोय तर मस्त स्पेशियस वाटलंय. हॉल पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन आणि पीप आणि मेन म्हणजे डोअर पण छान आहे. हो बेडरूम आहे, मस्त बेडरूम आणि मस्त बेडरूम आहे. लाईट्स आणि बेबी इथं बसवलेल्या नाही आहे. हो मस्तच की म्हणजे असं फ्रेश वाटतंय. हो आपल्या बजेटमध्ये बसायला पाहिजे. पण बेडरूम मस्त मोठी. हो बाथरूम गिझर साठी इकडे टॉयलेट आणि इकडे काय स्टोअर रूम असणार आहे. हो छोटी हे स्टोअर रूम केली त्यांनी मस्त छोटीशी, म्हणजे बाहेर वस्तू राहणारच नाही. इथं पाहू शकताय ही स्टोर रूम आहे आणि या बाजूला अगेन बेडरूम म्हणजे 2 BHK. हो 3 BHK. खूप छान आहे. आणि इकडे मस्त असं किचन तिकडे दाखव ना कुठे. दिस इज अ किचन. वाव, सगळ्यात जास्त महिलांचा इंटरेस्ट होतो त्यामुळे त्याला ट्रॉली वगैरे करून घेतला आहे. तर व्लॉग थोडासा थांबून जर असं महत्त्वाचं बोलायचं ते म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की ताई पिगमेंटेशनचा खूप त्रास होतोय आणि खूप सारे प्रोडक्ट्स यूज करून पाहिले, कितीही स्किनची काळजी घेतली तरी अगोदर जे माझं हायपर पिगमेंटेशन झालेलं आहे तर त्याला मी खूप काही ट्राय केलंय, परंतु कशाचाही कुठल्याही प्रोडक्टचा तेवढं जास्त त्याचा रिझल्ट येत नाहीये. तर काहीतरी छानसं सजेस्ट कर पिगमेंटेशनसाठी. तर येस, मी आज तुमच्या त्या समस्येचं निराकरणच घेऊन आलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय डॉक्टर शेड्स केशर अँड कोजिक ऍसिड डेली पिगमेंटेशन करेक्टर क्रीम. तर ही जी क्रीम आहे ती अतिशय उत्तम आहे ज्यांना पिगमेंटेशनचा त्रास होतो त्या लोकांसाठी, कारण की याच्यामध्ये केशर एक्स्ट्रॅक्ट आहे, त्यासोबतच कोजिक ऍसिड आहे आणि केशर एक्स्ट्रॅक्ट, ज्यामुळे आपल्या स्किनवरती जे काही हायपर पिगमेंटेशन झालेलं आहे ते रिड्यूस होतं आणि त्यामुळे आपली स्किन जी आहे ती ब्रायटन आणि लाईटन व्हायला लागते. तर त्याचबरोबर याच्यामध्ये आहे कोजिक ऍसिड जे आपल्या स्किनमध्ये मेलॅनिनचं प्रमाण असतं ते कंट्रोल करतं आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे काही ॲक्ने आहेत किंवा डार्क स्पॉट मार्क्स ते लाईटन करतं आणि मेलाझ्मा जरी असेल तुम्हाला तरी सुद्धा यामुळे इफेक्टिव्हली तो कमी होतो. आणि यामध्ये नियासिनेमाइड आहे ज्यामुळे जे आपले पोज आहेत ते मिनिमाइज होतात आणि त्यामुळे आपली जी अनइव्हन स्किन टोन असते ती सुद्धा हळूहळू इम्प्रूव्ह व्हायला लागते. याच्यामध्ये गायकोलिक ऍसिड आहे जे एक्सफोलिएट करून आपल्या स्किनवरती जे डेड स्किन सेल्स असतात ते रिमूव्ह करून आपली जी नवीन स्किन सेल्स असतात ते येण्यासाठी किंवा ते रिजनरेट होण्यासाठी हे प्रमोट करतं. मगच आपल्या स्किनचं जे टेक्स्चर आहे ते आणखी जास्त इम्प्रूव्ह होऊन ते एकदम सॉफ्ट आणि सपल बनतं. आणि मेनली हे इंडियन स्किनसाठी बनलेलं आहे. डॉक्टर शेड्स तुम्ही पाहू शकताय फॉर इंडियन स्किन.
म्हणजे खास आपल्या भारतीय त्वचेसाठी हे प्रोडक्ट बनलेलं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुम्हाला इथं सांगायला आवडेल की हे जे प्रोडक्ट आहे त्यामुळे बऱ्यापैकी असं वांग वगैरे आलेलं असतं किंवा मिलाजमा झालेला असतो, खूप इरिटेट झालेलं असतात बायका, तुर्तास तेवढ्यापुरतं लावलं की ते नीट होतं आणि पुन्हा प्रॉब्लेम्स वाढायला लागतात जेव्हा बंद केलं आपण वापरायचं. तर तसं या प्रोडक्टनी होत नाही असं हे क्लेम करतात. आणि हे अशा पद्धतीची पाहू शकताय तुम्ही, सुंदर अशी पॅकेजिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायपर पिगमेंटेशन असेल ना तर त्यावेळी शक्यतो जे काही डॉक्टर रिकमेंड करतात किंवा आपण परचेस करतो अशा काही ज्या क्रीम असतात तर त्या खूप कॉस्टली असतात, पण हे बजेट फ्रेंडली आहे. 499ला ही अशी पॅकेजिंग तुम्हाला अवेलेबल होते. आणि आता तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा, एक पंप केला की बस होतं. आणि हे अशा पद्धतीने, आणि याचं टेक्स्चर सुद्धा खूप स्मूथ आहे, लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं. हे बघा, मेनली डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे त्यामुळे तुम्हाला घाबरायची अजिबातच गरज नाही आहे, कारण की सर्टिफाईड प्रोडक्ट आहे. तर तुम्हाला सुद्धा हे परचेस करायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि 20% ऑफ आहे माझा जो कुपन कोड तुम्ही वापरलात तर. माझा कुपन कोड इथे फ्लॅश होईल आणि त्यासोबतच या प्रोडक्टची परचेस लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासोबत कुपन कोड सुद्धा देते, ज्यामुळे तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. तर तुम्हाला सुद्धा पिगमेंटेशनचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हे डॉक्टर शेटचं रिकमेंड केलेलं केशर अँड कोजिक ॲसिडली पिगमेंटेशन करेक्टर क्रीम वापरू शकता. याच्याने तुमचं सगळं पिगमेंटेशन करेक्ट होऊन जाईल. सो बिंदास तुम्ही हे परचेस करू शकता, बिकॉज हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड प्रोडक्ट आहे, त्यामुळे काहीच घाबरायची गरज नाही आहे. आणि फक्त 2% याच्यामध्ये कोजिक ॲसिड आहे, त्यामुळे डेली बेसिसवर तुम्ही ही क्रीम बिंदासपणे वापरू शकता. आणि टेक्स्चर सुद्धा सुंदर आहे आणि लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जातं. हे बघा, इथं लावलं होतं की नाही असं झालं आणि तुमच्या समोरच मी अप्लाय केलंय. सो परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सोबतच कुपन कोड इथे फ्लॅश होतोय, 20% तिथून तुम्हाला ऑफ मिळेल. तर नक्की जा आणि परचेस करा. वगैरे करून घ्यावी लागतात आणि मस्त याला जे कलर कॉम्बिनेशन वापरायला खूप छान आहे बरं का. कलेक्शन पण घेतलेली. हो, हे बघ ना किती लाईट, किती रिफ्लेक्ट. हां, तुला ब्लॉग शूट करायला हे चांगलं आहे, असं आहे ना कलर. फ्रेश फ्रेश. तरी आपल्या बजेटमध्ये बसलं तर ना किती आता आमध्ये बघून घेऊ कॉस्टिंग करूया. कोल्हापुरात कोण ओळखीचे असतं तर आपण हे टाकूया, म्हणजे आपल्याला चांगलं घर मिळेल. इथं मस्त सगळ्यात जास्त काय आवडलं मला माहितीये का, इथं भाजी निवडत बसू शकतो. हो. आणि इकडे अरे वा, मस्त आहे की इकडे कपडे वगैरे, धुवू शकतो, भांडे वगैरे, खूप चालू आहे. मस्त स्पेस आहे. पाणी पाणी भिजते नको नको. एकदम काम चालू आहे. चालू, हो. पण मस्त आहे, गॅलरी बघ. हो, लाईट वरती लावायची, हाईट जास्त आहे तिथलं लागतं. हो, ही लागून भारी लोकेशन पण छान. हो. ते वरच्या हाईटला गावाला हा. तेव्हा लावायला. त्या पूर्ण प्लॅनिंग करून केलं. हो. केसरी यायचं. छोट्या कामासाठी मस्त आहे की एकदम. शाळेपासून एकदम जवळ आहे का. किचन पण मस्त आहे, मांडणी पण केली आहे. तिकडे पण आमच्या लाकूड स्टँड सारखं नाही, फर्निचर करतात एक त्याला. बरं, ह्या बाजूला प्लॅन मस्त केला आणि ही बेड लागेल ना बाळाला. पॉश असं पाहिजे. कलर तुम्ही छान निवडला याला. म्हणजे कसं पॉझिटिव्ह वाटतं, नाहीतर ते जास्त कलर असले ना इकडे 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 ते बरं नाही वाटत.
हा मोजके कलर आणि ते ब्राईटनेस हो ना थोडी पण छान आहे. हॉलला मला वाटतं हॉल अलीकडे घेतलं त्यामुळे आधी नव्हतीच ऍक्च्युली पुढे होती आम्ही असं बाल्कनी बसायला मिळालं बरोबर आहे. थोडे झाडं जरी ठेवली तरी फ्रेश पुढे होती मस्त. म्हणजे टोटल किती येतात तिथं? म्हणजे आता हे वेगळं आणि ते वेगळं तुम्ही देणार पण समोरची मुलगी पण आहे हा. होय तिकडची बाजू का पाहिली आता इकडून कसं विंडो हो लाईट्स ऑफ करते मी अगोदर हा म्हणतात दादा ते पुढे होत राहते फर्निचरचं एवढं काय नाही ते काय चालतं एकदा राहायला आल्यावर हा मस्त आहे लोकेशन भारी वाटते